मालवणी तडकामध्ये मी नीता राणे, मी संध्या सावंत तुमचं स्वागत करते। आज समर स्पेशल रेसिपीमध्ये एक नवीन रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला, ती म्हणजे फ्रुटी, होममेड फ्रुटी। फ्रुटीसाठी लागणारं साहित्य असे 2 आंबे, मी हापूस आंबे घेतलेले आहेत 2, आणि तोतापुरीची एक कैरी घेतली। कैरी शक्यतो जास्त आंबट नसावी, आणि 1 बाउल साखर आहे आणि 1 लिटर पाणी आहे। आता ह्या आंब्याचा मी पल्प काढून बाउलमध्ये घेणार आहे। इथे मी कैरी आणि आंबे दोन्ही साल काढून सोलून घेतलेले आणि आता ह्याचा मी पल्प काढणार आहे। त्याचा आणि कैरीचा पल्प काढून घेतलाय। आता त्याच्यामध्ये मी 150 ग्रॅम साखर ऍड करते आणि शिजायला थोडंसं पाणी ऍड करते। 3 शिट्या होईपर्यंत मी शिजवणार आहे। आता हा पल्प मी शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये, तो चांगला शिजलाय। आता मी तो गाळणीने गाळून घेणार आहे। चांगला गाळून घेते आणि जो उरले थोडं पाणी घालून मी मिक्सर मधून काढून घेणार आहे आणि हे पाणी वेगळं केलं। आता हा पल्प मी मिक्सर मधून काढून घेतलाय आणि आता ह्याच्यामध्ये मी मिक्स करते आणि पुन्हा एकदा मी गाळणीने गाळून घेणार आहे सर्व पल्प। आता ही आपली घट्ट फ्रुटी तयार झालेली आहे। आता ही फ्रुटी मी या जारमध्ये ओतून घेणार आहे। आता ही आपली साधारण 1 लिटर फ्रुटी तयार झालेली आहे। आता मी ती ग्लासामध्ये ओतून घेणार आहे। त्याच्यामध्ये मी बर्फ टाकणार आहे। आपली फ्रुटी तयार आहे। ही आपली फ्रुटी रेडी आहे। तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि शेअर करा।